आपले स्वागत आहे आमच्या स्नेहांकुर देशिंगवर. आपण पाहणार आहोत स्वातंत्र्य दिनानिमित्त अप्रतिम भाषण. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग, माझ्या लाडक्या बालमित्र मैत्रिणींनो, तसेच स्वतंत्र भारत देशातील आपण सर्व सुज्ञ भारतीय नागरिक हो, आज 15 ऑगस्ट आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. बंदिस्त पिंजऱ्यातून एखादा पक्षी मुक्त व्हावा आणि उंच भरारी घ्यावा तसेच माझ्या भारत देशाबाबत घडले. भारत देशाला स्वातंत्र्य काही सुखासुखी मिळाले नाही, तर त्यासाठी माझ्या देशातील अनेक क्रांतिकारकांना आपल्या प्राणांची आहुती द्यावी लागली, अनंत यातना सोसाव्या लागल्या. स्वातंत्र्य प्राप्तीचा इतिहास पाहिले की प्रत्येक भारतीयाचे रोम रोम शहारून उठते. आज भारत जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र म्हणून ओळखले जाते. भारतात असलेल्या सांस्कृतिक तसेच धार्मिक विविधतेमुळे भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हा अनेकांनी भारत हा देश एकसंध राहणार नाही असे भाकीत वर्तवले होते. पण विविधतेत एकता हेच अनोखे भारताचे वैशिष्ट्य ठरले. आज भारताने तंत्रज्ञान, विज्ञान, शेती, आरोग्य आणि शिक्षण अशा एक ना अनेक क्षेत्रात प्रगती केली. आज भारताकडे स्वतःचा आण्विक साठा आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करत आहे. आज भारत ज्या वेगाने प्रगती करत आहे पण त्याच्या दुप्पट वेगाने विविध समस्यांनी वेढला गेला आहे. मग प्रश्न पडतो की खरंच आपण स्वतंत्र आहोत का? ब्रिटिश राजवटीतून आपण कधीच मुक्त झालो? पण महागाई, दहशतवाद, भ्रष्टाचार, स्वैराचार, जातीयता, व्यसनाधीनता अशा अनेक संकटात मात्र आपण अडकलो आणि यातून दिवसेंदिवस बाहेर पडणं कठीण होत चाललंय. आपण दरवर्षीप्रमाणे 15 ऑगस्टला राष्ट्रध्वजास वंदन करतो, राष्ट्रभक्तीपर गीते लावतो आणि वातावरण अगदी देशभक्तीने भरून टाकतो. शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करतो. सकाळी शाळांमधील TV वरील देशभक्तीपर कार्यक्रमांनी आपलं रक्त थोडा वेळ उसळतही, पण पुढे हळूहळू हे वातावरण शांत होत जातं. यासाठी आणि यासाठी पुन्हा एकदा क्रांती व्हायला हवी असे प्रत्येकाला मनोमनी वाटते. चला तर मग आपण सर्वांनी हे देशप्रेम नित्य ज्वलंत ठेवूया. प्रत्येक भारतीयाने स्वतःचाच विचार न करता सर्वसमावेशक दृष्टीने देशाचा विचार करूया. आपल्या देशाचा अमूल्य सामाजिक, सांस्कृतिक, साहित्यिक असा वारसा जपूया. देशासमोरील विविध समस्यांची उकल करूया. आपल्या भारत देशाला सर्व क्षेत्रात प्रगतीपथावर नेऊन जगात महान, वैभवशाली, बलशाली देश बनवूया. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो ही आस मनोमनी चेतूया. बोला भारत माता की जय.